Please subscribe our YouTube channel and press the bell icon to never miss another update. हॅलो फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे अंडा पकोडा. यासाठी लागणारे साहित्य: 3 उकडलेली अंडी, बेसन, आलं लसूण पेस्ट, लाल मसाला, हळद आणि मीठ. प्रथम अंडी गोलाकार कापून घ्या. नंतर बेसन मध्ये आलं लसूण पेस्ट, लाल मसाला, हळद व मीठ घालून मिश्रण तयार करून घ्या. या मिश्रणामध्ये अंड्याचे काप घालून तळून घ्या. दोन्ही बाजूनी तांबूस रंग आल्यावरती पकोडे काढून घ्या. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करायला विसरू नका.